भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या आणि वाढते हल्ले या पार्श्वभूमीवर सावंतवाडीत मिशन रेबीज तर्फे जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला। मिशन रेबीज या संस्थेतर्फे शनिवारी सावंतवाडी बस स्थानक आणि आता सावंतवाडी बाजारपेठ येथील रेबीज जनजागृती करण्यात आली। यामध्ये संस्थेच्या टीमनं पथनाट्य तसेच बाहुल्यांच्या खेळांच्या माध्यमातून नागरिकांना रेबीज आणि जीवघेण्या आजाराबाबत माहिती दिली। जोसेफ लोगों को सलाह देता है। राम को इसलिए काटा गया क्योंकि उसने कुत्ते को उकसाया। कृपया कुत्तों के साथ रहना सीखे और काटने से बचे। जब कुत्ता खा रहा हो, सो रहा हो और अपने बच्चों को दूध पिला रही हो, तब उसे परेशान न करें। कार्यक्रमादरम्यान नागरिकांना रेबीज कसा होतो, त्यापासून स्वतःचा कुटुंबाचा बचाव कसा करावा, तसंच कुत्रा किंवा इतर प्राण्यानं चावा घेतल्यास तात्काळ कोणती काळजी घ्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आलं। यावेळी माहिती पत्रकांचंही वितरण करण्यात आलं। मिशन रेबीज ही संस्था गेली अनेक वर्ष सावंतवाडी, दोडामार्ग, वेंगुर्ला तालुक्यांमध्ये रेबीज रोग प्रतिबंधात्मक लसीकरण करते। प्रत्येकानं स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं रेबीजपासून संरक्षण करावं आणि इतरांनाही याबाबत जागरूक करावं। कुठेही रेबीज संक्रमित किंवा संशयित कुत्रा दिसला तर मिशन रेबीज हेल्पलाईनवर 77 40 02 95 86 वर संपर्क करावा असं आवाहन केलंय। यावेळी संस्थेचे शिक्षण अधिकारी अमित नाईक म्हणाले, येत्या 2030 पर्यंत सिंधुदुर्ग जिल्हा रेबीज मुक्त करण्याचं उद्दिष्ट आहे। यासाठी नागरिकांचं सहकार्य अत्यंत महत्त्वाचं असून सर्वांनी मोहिमेत सहभागी व्हावं। या जनजागृती कार्यक्रमाला नागरिकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। हॅलो, नमस्कार। कधी समजा तुम्हाला जर कुत्रा चावला किंवा मांजर चावला किंवा त्यांची नख लागली, लगेच ती जखम साबण आणि वाहत्या पाण्याखाली कमीत कमी 15 मिनिटं धुवायची आहे। साबण कोणताही वापरला तरी चालतो, फक्त ती जखम व्यवस्थित स्वच्छ धुवायची आहे। जखम धुवून झाल्यानंतर विदिन 24 आवर्स आपल्याला जवळच्या सरकारी हॉस्पिटलमध्ये किंवा आरोग्य सेवा केंद्रामध्ये जाऊन इंजेक्शन्सला सुरुवात करायची आहे। आता 3 किंवा 4 इंजेक्शन दिली जातात आणि ही दंडावर दिली जातात। ही इंजेक्शन घेतल्यानंतर आपल्याला रेबीजचा जो धोका आहे हा पूर्णपणे संपून जातो। त्यामुळे जखम साबण पाण्याने स्वच्छ धुवा, डॉक्टरकडे जा आणि इंजेक्शन्स घ्या। कुत्र्यांना मारू नका, त्यांना त्रास देऊ नका, जेणेकरून ते तुम्हाला चावणार नाही आणि रेबीजचा धोका होणार नाही, याची आपण काळजी घ्यायची आहे। आणि कुठेही जर रेबीज संक्रमित किंवा रेबीज संशयित कुत्रा दिसला, ज्याच्या तोंडातून लाळ गळते, जो सगळ्यांना चावायला धावतो, हा खूप आक्रमक असतो, एका जागेवर शांत बसणार नाही, सगळ्यांना चावत धावणार, तोंड उघडं पडलेलं असतं, शेपटी खाली असते आणि हा कुत्रा जो आहे हा काही खात नाही, काही पीत नाही, याच्या आवाजामध्ये बदल असतो। असा कोणताही कुत्रा तुम्हाला जर तुमच्या जवळपास दिसला तर मिशन रेबीजच्या हेल्पलाईन नंबरवर 7744 029 586 7744 029 या नंबरवर तात्काळ संपर्क करा। आमची टीम तिथे तात्काळ येईल, त्या कुत्र्याचा आढावा घेईल आणि जर तो कुत्रा रेबीज संक्रमित असेल तर लगेच त्याला तिथून त्या एरियातून उचलला जाईल आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला जाईल। समजा जर कुठे मेलेला जर कुत्रा असेल, तो सडण्या अगोदर, तो कुजण्या अगोदर जर आमच्या सेम हेल्पलाईन नंबरवर कॉल केला तर आम्ही ती मेलेली बॉडी सुद्धा आम्ही उचलून आमच्या लॅबमध्ये टेस्टिंगसाठी घेऊन जातो। कुठेही तुम्हाला जर असं काही असेल, लगेच मिशन रेबीजला कॉल करा। येत्या 2030 पर्यंत आपल्याला आपला सिंधुदुर्ग जिल्हा रेबीज मुक्त करायचा आहे। यासाठी सगळ्यांचं सहकार्य हे खूप अमूल्य आहे, त्यामुळे सहकार्य करा।